जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील जे आपण पैलू पाहत आहे त्या पैलूंपैकी जो आजचा पैलू आहे संगत. पुस्तक शिवपुनर्जन्म मनामनात. आणि वळूयात आपण आजच्या विषयाकडे. संगत या मूळ विषयाकडे वळण्यापूर्वी मला तुमच्या समोर अधिक छोटीशी कथा मांडायची आहे. 0 आणि 1 ते 9 असे 10 अंक एकदा सोबत बसलेले होते आणि त्यावेळी काय झालं माहीत नाही, पण अचानक 9ने 8ला एक सनसनीत कानाखाली ठेवून दिली. 8ने विचारलं मी काय केलं. त्यावर 9ने सांगितलं मी मोठा आहे ना, तुला मार खावाच लागेल. 8ने काय केलं, 8ने 7ला ठेवून दिली. 7ने विचारलं माझा काय दोष. तो म्हटलं तुझा काहीच दोष नाही, तू लहान आहेस हाच तुझा दोष. 7ने 6ला ठेवून दिली. 6ने 5ला, 5ने 4ला, 4ने 3ला, 3ने 2ला, 2ने 1ला. पण जेव्हा 1ची वेळ आली तेव्हा 1ने काय केलं, 1ने 0ला मारलं नाही, 1ने 0ला मैत्रीचा हात दिला आणि आपल्या मैत्रीचा हात दिल्यानंतर त्याला आपल्या सोबत उभं केलं. परिणामी 1 आणि 0 या दोघांची किंमत वाढली आणि बाकी सर्वांपेक्षा दोघं मोठे होऊन गेले. म्हणजेच छत्रपती शिवरायांशी संबंधित जर आपण आयुष्य पाहिलं तरी कसं दिसून येतं, शिवाजी महाराज एकटेच होते, एकटेच, पण 0 किंमत असणाऱ्या रयतेला त्यांनी आपली साथ दिली, आपला हात दिला, त्यांना आपल्या सोबत आणून उभं केलं आणि त्यानंतर यांची किंमत बाकी सगळ्या बादशाहांपेक्षा मोठी होऊन गेली. पाहूयात ही संगत नेमकी आजच्या काळात कशी असावी त्या संदर्भातील उदाहरणे. शिवरायांना संगत लाभली ती रामकथेची, कृष्णनीतीची, स्वराज्याचा पहिला प्रयत्न करणाऱ्या शहाजी राजांची, स्वराज्याचं बीज शिवबाच्या मनात पेरणाऱ्या जिजामातांची आणि स्वच्छ निर्मळ सद्विचारी अशा मित्रांची किंवा सवंगड्यांची आणि मार्गदर्शकांची. पाण्याचा एकच थेंब, पण हा थेंब जर का चिखलात पडला तर तो गढूळ होतो, तोच थेंब जर अळूच्या पानावर पडला तर तो चमकतो आणि तोच थेंब जर का शिंपल्यात जाऊन पडला तर त्याचा मोती होतो. थेंब तोच असतो, संगत ठरवते तो गढूळ होणार आहे, तो चमकणार आहे की त्याचा मोती होणार आहे. संगत ही इतकी प्रभावी असते की तल्लख बुद्धिमत्तेचा दाऊद इब्राहिम फक्त वाईट मित्रांच्या संगतीमुळेच वैज्ञानिक होण्याऐवजी आंतरराष्ट्रीय दर्जाचा गुन्हेगार होतो. मग शेवटचा प्रश्न आहे तो आपल्यासाठी. तुम्हीच ठरवा तुम्हाला काय व्हायचं आहे, तुम्हाला कशी संगत हवी आहे, दाऊद इब्राहिम सारखी बिघडवणारी की शिवरायांसारखी घडवणारी. आजचा विषय होता संगत. उद्याचा शिवपैलू आहे ध्येय निश्चिती.